माझी शेती माझा सातबारा, मीच भरणार माझा पीक पेरा किंवा मीच नोंदवणार माझा पीक पेरा. इथं लिहिणार केले त्याने, लिहिणार नाही, आता लिहित नाही आपण, तर मीच नोंदविणार माझा पीक पेरा ही टॅगलाईन आहे, ही आपली ब्रीद वाक्य आहे किंवा ह्याचं घोषवाक्य आहे. म्हणजे आता सातबारा तर कॉम्प्युटराइज झाला, तो मला मिळायला पण लागलेला आहे. आता माझ्या शेतीचं पीक पेरा सुद्धा मीच या सातबारावर नोंदवणार. अशा अर्थाने शेतकऱ्याला सक्षम करणारा हा प्रकल्प आहे आणि या प्रकल्पामुळे खऱ्या अर्थाने हा प्रकल्प गेम चेंजर ठरणार आहे सगळ्यांसाठी, म्हणजे शेतकऱ्यांसाठी, कृषी विभागासाठी, महसूल विभागासाठी आणि एकूणच शासनासाठी. का कशा अर्थाने ती आपल्याला ही संपूर्ण जी माहिती आहे ही माहिती शासनाच्या ध्येय धोरण ठरवण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. मी आपल्याला कल्पना देतो की यापूर्वी सातबारावर किती प्रकारची पीक पाणी नोंदवली जात होती. तर साधारणतः कोणत्या तालुक्यामध्ये 15-20 पिकांपेक्षा जास्त पिकवली नोंदवली जात नव्हती. संगमनेर तालुक्यामध्ये आम्ही पायलट मध्ये 265 पिकं नोंदवली गेली. म्हणजे 10 गुंठ्यापासून तर 6 हेक्टर पर्यंत 265 पिकांची नोंद ही पीक पाणी झाली. म्हणजे बघा किती वाईड अप्रोच आहे. याच्यामध्ये कृषी विभागाला आवश्यक असणारे शेडनेटची पिकं, पॉलिहाऊसची पिकं, ड्रिप इरिगेशन आहे का, स्प्रिंकलर इरिगेशन आहे का, फ्लड इरिगेशन आहे, झाडांची संख्या, डेट ऑफ प्लांटेशन, सोइंग डेट हे सुद्धा घेतलेलं आहे. म्हणजे ज्याच्या आधारे हे घेण्याचा उद्देश काय आहे का कोणत्याही पिकाची लागवडीचा दिनांक घेतलेला आहे, त्याची हार्वेस्टिंगचा डेट आपल्याला काढता येईल, त्याची पिकाची स्टेज आपल्याला आयडेंटिफाय करता येईल, कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या पिकाचे किती उत्पन्न अंदाजित करता येईल हे करता येईल, किती हेक्टरी प्रोडक्शन आपल्याला माहिती आहे ते किती अंदाजे होईल. नाहीतर मग नेहमीच होतं कांद्याचं उत्पन्न वाढलं की भाव गडगडले आणि कांद्याचे उत्पन्न नसेल तर भाव गगनाला भिडले. आणि मग हे जे यासाठी एक उत्तम उदाहरण किंवा उत्तम योजना आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी सुरू केली, घोषित केलेली आहे, विकेल ते पिकेल. या योजनेशी ते लिंकअप करता येणार आहे. अशा अर्थाने की आपल्याला अशी इत्थंभूत माहिती आहे की कोणत्या गावामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये किती क्षेत्रावर पेरणी झालेली आहे पिकाची आणि कोणत्या तारखेला ते हार्वेस्टिंगला येणार आहे, ती सगळी माहिती त्यामध्ये उपलब्ध होणार आहे. अशा अर्थाने हे परिपूर्ण प्रशिक्षण वर्गासाठी आपण विभागाने हे प्रशिक्षण सुरू करतोय. हे आपलं दुसरं प्रशिक्षण वर्ग आहे आणि ही याच्यासाठी राज्यस्तरीय समिती स्थापन केली जमाबंदी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली. या कमिटीमध्ये कृषी आयुक्त सह अध्यक्ष आहेत, बाकीचे सगळे अधिकारी, जिल्हा स्तरावरचे म्हणजे सगळ्या विभागीय आयुक्तांचे प्रतिनिधी म्हणून विभागीय आयुक्त पुणे आहेत, सहकार आयुक्त आहेत, साखर आयुक्त आहेत. कारण याच्यामध्ये सहकार विभागाचं पण आपण सहकार्य घेणार आहोत, याच्यामध्ये साखर विभागाचं पण साखर आयुक्त कार्यालयाचं पण सहकार्य घेणार आहोत. कारण सर्व साखर कारखान्यांचं जे क्रशिंग सीझन असतं, त्याचं जे गळीत हंगामाचं प्लॅनिंग असतं, त्यांच्या ऊसाच्या नोंदीवर असतं सगळं अवलंबून असतं. आणि इथून पुढे आता हे इम्प्लिमेंट झाल्यानंतर पुढच्या भविष्य काळामध्ये त्यांनी स्वतंत्र पिकाची नोंद करण्याची गरज नाही, ऊसाची नोंद कारखान्याकडे करण्याची गरज राहणार नाही. तर सातबारावर पिकाची नोंद केली का आपण त्यांना कारखान्याला याद्या करून का कोणत्या ऊस कधी हार्वेस्टिंगला येणार आहे याचं परिपूर्ण प्लॅनिंग याच्यामध्ये होणार आहे. म्हणजे एकाच ऊसाची नोंद अनेक ठिकाणी करणं, काही ऊसाच्या नोंदी न होणं, तोड होणं, जे गैरप्रकार होत होते किंवा ज्या अडचणींना सामोरं शेतकऱ्यांना जावं लागत होतं ते जावं लागणार नाही. आपण एका ठिकाणी नोंद केली का ती सर्व विभागांना उपलब्ध होणार आहे. अशा अर्थाने त्याचं प्लॅनिंग आहे. त्यामुळं साखर आयुक्त कार्यालयाकडून सुद्धा त्याच्यामध्ये सहकार्य घेतलं जाणार आहे. पणन संचालक आहेत, नंतर टाटा ट्रस्टचे प्रतिनिधी आहेत, पुणे कृषी महाविद्यालयाचे असोसिएट डीन जे आहेत त्यांनी ते पण सदस्य आहेत, महाआयटीचे प्रतिनिधी, एमआरसॅकचे प्रतिनिधी, आपण 2 तज्ञ संचालक सुद्धा घेणार आहोत. शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या ज्या एनजीओज असतात त्याच्यापैकी काही 2 त्यांचा चांगला फीडबॅक घेऊ शकतो, चांगली उपयुक्त माहिती त्यांच्याकडून येऊ शकते, अशा अर्थाने 2 ते घेणार आहोत. याशिवाय अग्रणी बँक आहे, लीड बँक आहे आणि त्या या प्रकल्पासाठी एक स्वतंत्र उपजिल्हाधिकारी, समन्वय अधिकारी म्हणून नियुक्त केले जाणार आहेत जमाबंदी आयुक्त कार्यालयावर, कार्यस्तरावर, ज्याचे प्रक्रिया शासन स्तरावर सुरू आहे. विभागीय स्तरावर विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे, विभागीय कृषी सहसंचालक त्याचे सह अध्यक्ष आहेत आणि मुख्यालयातल्या अधीक्षक कृषी अधिकारी, डीडीआर, मार्केटिंगचे किंवा पणनचे अधिकारी जे संचालक असतील किंवा जे असतील, अशा पद्धतीने ही सुद्धा कमिटी आहे. सगळ्या ठिकाणी टाटा ट्रस्टचे प्रतिनिधी आहेत. टाटा ट्रस्ट आपल्याला काय मदत करणार आहे तर टाटा ट्रस्टने आपल्यासाठी 3 वर्ष पायलट प्रोजेक्टमध्ये काम केलं. आता शासनाने त्यांना विनंती केलेली आहे की आम्हाला आणखी 2 वर्ष तुमचा सपोर्ट पाहिजे आहे. तर जिल्हा स्तरावर समन्वय अधिकारी ते नियुक्त करणार आहेत. तो आयटी मधला माहिती असलेला माणूस किंवा
डोमेन ज्यांनी मोबाईल ॲप डेव्हलपमेंट आणि इम्प्लिमेंटेशनसाठी ज्यांनी आधी काम केलेलं आहे अशापैकी तो असेल आणि तो तुमच्या सोबत कॉर्डिनेशनला असणार आहे. म्हणजे त्याचं प्रशिक्षण असो, प्रबोधन असो किंवा प्रचार प्रसिद्धी असो, या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला त्यांनी मदत करावी असं अपेक्षित आहे. यापुढच्या काळामध्ये मोबाईल ॲपचे डेव्हलपमेंट, एन्हान्समेंट असेल किंवा बाकीचं कामकाज करत असेल ते शासन स्तरावर सगळं होणार आहे. मात्र बॅकएंडला आपल्याला काही सपोर्ट जो आहे तो टाटा ट्रस्ट आपल्याला देणार आहे. याच पद्धतीने जिल्हाधिकारी स्तरावर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आणि तालुका स्तरावर एसडीओ रेव्हेन्यू यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे. याचे दोन्ही ठिकाणी एका ठिकाणी SLR अध्यक्ष कृषी अधिकारी SEO आहेत किंवा एसडीओ ऍग्रिकल्चर सुद्धा सहाध्यक्ष आहेत. आणि विशेष म्हणजे तालुका स्तरावर कमिटीचे आपण सदस्य सचिव तालुका कृषी अधिकाऱ्यांनी केलेला आहे. याचा उद्देश असा आहे का या कमिटीचे 2 प्रमुख अधिकारी, एक अध्यक्ष असेल किंवा एक सचिव असेल, ते दोन्ही विभागाचे आहेत. त्यामुळं तहसीलदारांची जबाबदारी आहेच, तिथे असणाऱ्या ठिकाणी जिल्हाधिकारी रिव्ह्यू घेणार आहे. परंतु तालुका स्तरावर या कमिटीने इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी एक वाक्यता ठेवून एक जिल्ह्याने एकत्रितरित्या नियोजन करणं गरजेचं आहे. आता आपल्याला पहिलं काम काय करायचंय तुम्हाला, तर पहिले गेल्या तुमचा कार्यक्रम शॉर्ट आउट करून इमिजिएटली जिल्हा स्तरावरचं ट्रेनिंग व्हायला पाहिजे, तालुका स्तरावर सब डिव्हिजनचं ट्रेनिंग व्हायला पाहिजे. पहिल्या टप्प्यामध्ये सर्व महसूल अधिकारी, कृषी अधिकारी आणि महसूल कर्मचारी, कृषी कर्मचाऱ्यांचं ट्रेनिंग होणं गरजेचं आहे. या ट्रेनिंग मध्ये सर्व अधिकारी मी म्हणतो, म्हणजे तालुक्याचा तहसीलदार नव्हे, तो संजय गांधी तहसीलदार असेल तर त्याला ट्रेनिंग दिलं पाहिजे. कारण सामान्य जनता या नवीन प्रकल्पाची माहिती महसूल अधिकारी म्हणून त्याला कोणाला विचारू शकते, म्हणजे त्यांना माहिती असायला पाहिजे. नाही तर मी काय संजय गांधी तहसीलदार आहे, मी काय करू ट्रेनिंग घेऊन वगैरे असं म्हणायचं काय कारण नाही. सगळ्यांना प्रशिक्षण असणं आवश्यक. कारण आपण पाहतो समाजामध्ये मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील किंवा कोणी स्थानिक नागरिक असतील तर ते आपलं महसूल अधिकारी म्हणून किंवा कृषी अधिकारी म्हणून त्यांना ती विचारणा करणार आणि त्यांना जर माहित नसेल तर मग प्रकल्पामध्ये बॅड मेसेज जाऊ शकतो. म्हणून सर्व अधिकाऱ्यांसाठी प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. या ऍप बद्दल, प्रकल्पाबद्दल किमान महसूल अधिकारी कर्मचारी, कृषी अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये कोणती शाश्वतता असता कामा नये, हे महत्वाचं आहे. तालुका पहिल्यांदा आणि मग तालुका स्तरावरच्या कमिटीने एसडीओ ऍग्रिकल्चरने गावांचं वाटप करणं गरजेचं आहे. जबाबदारीचं वाटप करायचं. एक गाव कृषी सहाय्यकाला, एक गाव तलाठ्यांना. कशासाठी, हे पूर्ण कॉर्डिनेशन म्हणजे प्रचार प्रसार प्रबोधन असेल किंवा शेतकऱ्यांची नोंदणी करून घेणे असेल. ह्या मोबाईल ऍपचं कामकाज 2 टप्प्यात चालणार आहे. पहिला टप्पा आहे प्रचार, प्रसिद्धी, प्रबोधन, प्रशिक्षण आणि शेतकऱ्यांची नोंदणी आणि शेतकऱ्यांनी मोबाईल ऍपवर पीक पाणी अपलोड करणे. हा पहिला टप्पा आहे. पुढच्या टप्प्यामध्ये त्याचा अप्रुव्हल आहे. 10% पडताळणी आहे. जे गाव कृषी सहाय्यकाला दिले त्या गावातले 10% रॅन्डम नंबर कृषी सहाय्यकाने पीक पाणी योग्य झाले का नाही तपासायचे. जे गाव तलाठ्याकडे आहे त्यांनी 10% सर्व नंबर रॅन्डम चेक करायचे आहे आणि हे त्या तलाठ्याकडे सुपूर्द करायचे, ज्या तलाठ्याकडे ते गाव असेल त्याच्याकडे. कारण अप्रुव्हलचं कामकाज तलाठी करणार आहे, कृषी सहाय्यक करणार नाही. कायद्याने घालून दिलेली जबाबदारी ही महसूल विभागाची आहे, तर ते महसूल विभागातले तलाठी पार पाडणार आहेत. फक्त पहिल्या टप्प्यातल्या कामकाजासाठी कृषी विभाग आपल्या सोबत आहे. प्रचार, प्रसार, प्रबोधन, प्रशिक्षण आणि शेतकऱ्यांची नोंदणी करून अपलोड करून घेणे या कामापुरतं कृषी विभाग सोबत असणार आहे आणि महसूलचा कर्मचारी पुढचं अपलोडचं कामकाज करणार आहे. तर याचे गावनिहाय जबाबदाऱ्यांचं वाटप करण्याचे आदेश तातडीने काढणं गरजेचं आहे. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे व्हॉट्सअपचे ग्रुप तयार करणे फास्ट कम्युनिकेशनसाठी आवश्यक आहे. जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर, गाव पातळीवरचे व्हॉट्सअपचे ग्रुप तयार करताना तुम्ही गावातले हे झालं तुम्ही इमिजिएटली लोकप्रतिनिधी बैठक घेणे गरजेचं आहे. आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, संचालक, गावामध्ये तालुका स्तरावर गटनिहाय बैठका घेऊन. कारण लोकप्रतिनिधींना माहिती पाहिजे हे काय आहे, याचा उपयुक्तता काय आहे आणि हे कशा पद्धतीने काम केलं जाणार आहे याची माहिती असणं गरजेचं आहे. गावामध्ये तयार करताना, कारण आपल्याकडे असा अनुभव आहे पायलट प्रोजेक्ट मधला, जे वयस्कर शेतकरी आहेत 50+, 60+ जे शेतकरी आहेत ते मोबाईल ऍप मध्ये काही दाखवतात. त्याच्या मुलांना घेतलं पाहिजे आपण, तरुण पिढीला यंग ब्लड शुड कॅप्चर आणि त्यांना साधून करून घेतलं पाहिजे. प्रत्येक वाडी वस्तीवर तरुण मंडळ असतात, गणपती मंडळ आहे, तरुण मंडळ आहे, सोशल ग्रुप्स आहेत. ऍग्रिकल्चरकडे खूप सारे कॉन्टॅक्ट असतात, म्हणजे प्रगतील शेतकरी आहे, बचत गट आहे, कृषी गट आहे, ते पोखराच्या काही योजना काही भागामध्ये आहेत.
म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून किंवा आपण जे यांत्रिक शेतीचे काय करतो किंवा फुल शेतीचे काय गट करतो, वेगवेगळे गट्स असतात, प्रगतशील शेतकऱ्यांचा ग्रुप असतो, तर त्यांचे सगळ्यांचे ग्रुप तयार केले पाहिजेत आणि त्यांना ग्रुप निहाय त्यांना ट्रेनिंग प्रशिक्षण प्रबोधन दिलं पाहिजे. याच्यानंतर पुढे काय आहे तर प्रशिक्षण साहित्य. हे सर्व साहित्य तुम्हाला गृहनिर्माण आयुक्त कार्यालय स्तरावरून तयार करून रेडीमेड दिलं जाणार आहे. स्टँडर्ड पद्धतीने तुम्हाला ट्रेनिंग द्यायचं आहे. म्हणजे प्रेझेंटेशन असेल, पीपीटी असेल, व्हिडिओज असतील, डॉक्युमेंटरी असेल, त्याच्या व्हिडिओ क्लिप्स, ऑडिओ क्लिप्स, जिंगल ट्यून्स, सोशल मीडियाचं मटेरियल सगळं रेडीमेड करून दिलं जाणार आहे. ते तुम्हाला शेअर केलं जाईल, ते तुम्ही फक्त वापरायचे पुढच्या याच्यामध्ये. या सगळ्यासाठी आपण प्रोफेशनल एजन्सीकडून ते तयार करून आपल्याला हँडओव्हर केलं जाणार आहे. या कोणत्याही पद्धतीने तुम्हाला उलटे पालटे करायचे काही कारण नाही आणि वेगळा मेसेज असं जाईल असं काही करायचं कारण नाही. राज्य स्तरावरून जे धोरण ठरलेले आहे त्या धोरणाप्रमाणे इम्प्लिमेंट. तुम्हाला काही सजेशन चांगलं आलं, तुम्हाला वाटलं का हे पण करूशी वाटतंय, तर ते निश्चित आम्हाला कळवा, आपण इन्कॉर्पोरेट केलं जाईल. या सगळ्यांमध्ये असा फायदा होईल असं लक्षात येते का, आपल्या भागामध्ये जर कृषी महाविद्यालय असतील तर त्याचे विद्यार्थी समाविष्ट करून घ्या. ऍग्रिकल्चर बिझनेस मॅनेजमेंट स्कूल आता बऱ्याच ठिकाणी आलेले आहेत किंवा बाकीचे प्रोफेशनल स्कूल्स असतात, त्याच्यामध्ये प्रोजेक्ट करावे लागतात त्या मुलांना, काही ना काही शेतकऱ्यांशी रिलेटेड प्रोजेक्ट करावे लागतात. त्या प्रोजेक्टमध्ये त्यांना समाविष्ट करून घ्या. तरुण रक्त याच्यामध्ये जास्त नवीन मुलं जे आहेत, म्हणजे हायस्कूल असेल किंवा ज्युनियर कॉलेज असेल तर 9वी 10वी 11वी 12वीच्या मुलांसाठी तुम्ही शाळेमध्ये जाऊन प्रशिक्षण दिलं, त्यांना ते नोंदणी करायला सांगितलं का लगेच कॅप्चर करतात. आता जसा 7-12 खुला झालेला आहे, पहिल्या माणसाला आपल्याला पहा, आपण लहानपणामध्ये 7-12 पाहिलं नव्हतं कितीतरी वर्ष. आता एका क्लिकवर आपल्याला मिळतोय, माहिती होते. परवाच महसूल मंत्री महोदयाने लॉन्चिंग केलं का 50 वर्षांमध्ये 7-12चा नमुना बदलला. आपण खूप इन्फॉर्मेटिव्ह केला, सहज सामान्य माणसाला वाचता येईल अशा पद्धतीने केला आणि आणखी काही जादा माहिती आपण 7-12च्या नमुन्यामध्ये दिली. आपली शासनाची भूमिका या बाबतीची काय आहे याचं थोडंसं मी तुम्हाला त्याचे 2 व्हिडिओ परवाचे महसूल मंत्री महोदयांचं भाषण आणि आदरणीय अपर मुख्य सचिव करीर साहेबांचं भाषण मी आपल्याला ऐकवणार आहे. का शासन काय भूमिकेतून हा प्रकल्प घेऊन आलेला आहे, ही भूमिका आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे आणि मग आपल्याला त्याच्यातून पुढे जाता येईल. तर या सगळ्या टप्प्यावर तयारी करताना स्थानिक इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा आपल्याला वापर करून घेता येईल. स्थानिक तुमचे FM रेडिओज आहेत, आम्ही तुम्हाला जिंगल टूल्स देणार, तर स्थानिकरित्या तुमचे FM असतील, आकाशवाणी असतील, विविध भारती असतील, त्यांच्यावर प्रसिद्ध करणे असेल. आम्ही जो तुम्हाला प्रचारासाठी निधी उपलब्ध करून देणार आहे शासन स्तरावरून, तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर, त्यातून तुम्हाला तो खर्च भागवता येईल. स्थानिक वर्तमानपत्रामध्ये जाहिरातीचं मटेरियल सुद्धा आम्ही तयार करून देणार आहोत. त्याची फक्त तुमचं दिलेलं नाव टाकून तुम्ही पब्लिश करू शकताय. अशा पद्धतीने त्याची प्रचार प्रसिद्धी करणं गरजेचं आहे. पारंपरिक पद्धत जसे आहेत, दौंडी आहे, राम मंदिर आहे, गावातले देवस्थान असतील, ग्रामपंचायत कार्यालय असतील, तिथं लाऊडस्पीकर सिस्टीम बऱ्याच गावामध्ये आता आहे. सो पब्लिक अनाउन्सिंग सिस्टीम असते, त्याचा वापर केला पाहिजे. तिथे जिंगल ट्यून्स वापरले पाहिजे. सार्वजनिक कार्यक्रम जिथे जिथे होतात त्या कार्यक्रम असतील. आपल्याला ग्रामसेवकांची देखील मदत यामध्ये घेता येईल, परंतु त्यांचा लिमिटेड पर्पज आहे. आपण ह्या प्रकल्पामध्ये त्यांना जर समावेश करून घेतलं नसतं तर ग्रामसभा आयोजित करणे, मेळावा आयोजित करणे, तुमचे ग्रामपंचायत सदस्य किंवा त्यांच्याकडे काही कर्मचारी असतात, पाणी पुरवठा कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी, त्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत काय आपल्याला मदत करता येईल. त्या गावामध्ये संग्राम केंद्र असतं, ते संग्राम केंद्राचे चालक असेल, आपले सेवा केंद्र असेल, सेतू केंद्र असेल किंवा आपला राष्ट्रभाव दुकानदार असेल, रेशन दुकानदार असेल किंवा पोलीस पाटील आहे. पोलीस पाटीलने खूप चांगलं काम याच्यामध्ये केलेलं आहे. याला प्रोत्साहन संगमनेर तालुक्यातल्या एका पोलीस पाटीलने 100% त्याला ते गाव दिलं होतं, 100% त्यांनी पीक पाणी नोंदणी करून दाखवली खूप चांगल्या पद्धतीने. आणि तुम्ही या ज्या ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी किंवा सोशल सेक्टर मधल्या एनजीओनी चांगलं काम केलेलं आहे त्यांचं कौतुक सरकार केला पाहिजे. वरिष्ठ स्तरावर प्रोत्साहन त्यांना दिलं पाहिजे, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. अशा अर्थाने चांगल्या पद्धतीने त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी त्याचा त्यांना उपयोग होईल.